Good morning to all. Greeting from Shri Saha Kelkar College, Devgad. Myself, Professor Rashmi Hirlekar. To be continued with subject Financial Accounting. In this subject, we have started new topic, that is buyback of equity shares. In previous lecture, we have discussed about concept of buyback of equity shares, purposes of buyback, and difference between buyback of equity shares and redemption of preferences. In today's lecture, we will discuss about sources of buyback under section 68(1) and adjustment against free reserves. याचा अर्थ असा की बायबॅक करत असताना कंपनीतले कोणते पैसे आपण शेअर होल्डर्सना देणार आहोत, तर कोणत्या सोर्स मधनं हे रिपेमेंट करणार आहोत ते बघणार आहोत, आणि तसंच फ्री रिझर्व्स मध्ये कशा ऍडजस्टमेंट करणार आहोत त्याचा विचार इथे करणार आहोत. Sources of buyback. A company can buy back its own shares or other specified securities out of three sources. First one, free reserves. Second one, security premium account. And third one, proceeds of earlier issue of any shares or other specified securities. बघा, कंपनी बायबॅक करण्यासाठी कोणत्या सोर्सचा वापर करू शकते, तर पहिलं कंपनीकडे असलेले फ्री रिझर्व्ह वापरू शकते, सिक्युरिटी प्रीमियम अकाउंट वापरू शकते, आणि तिसरं दिलेलं आहे प्रोसीड्स ऑफ अर्लियर इश्यू ऑफ एनी शेअर्स. म्हणजे बायबॅकच्या अगदी अगोदर एखादे शेअर्स विकून आलेली रक्कम और अदर स्पेसिफाईड सिक्युरिटीज विकून आलेली रक्कम याचा उपयोग करू शकते. But no buyback of shares can be made out of the proceeds of an earlier issue of the same kind of shares. आता काय म्हटलं की प्रोसीड्स ऑफ अर्लियर इश्यू ऑफ शेअर्स तुम्ही वापरू शकता. प्रोसीड्स म्हणजे आलेली रक्कम, अगोदर शेअर्स जे तुम्ही इश्यू केलेले आहेत ते विकून आलेली रक्कम तुम्ही बायबॅक करण्यासाठी वापरू शकता, पण सेम काइंड ऑफ शेअर्सची रक्कम चालणार नाही. म्हणजे मी बायबॅक ऑफ इक्विटी शेअर्स करते आणि मी अगोदर इक्विटी शेअर्सच इश्यू केलेत, तर ती रक्कम मला वापरता येणार नाही. Preference shares can be issued for buyback of equity shares. Equity shares buyback करण्यासाठी तुम्ही preference shares वापरू शकता. However, equity shares cannot be issued for buyback of equity shares. म्हणजे buyback of equity shares साठी तुम्ही proceeds of preference share वापरू शकता, earlier issued proceeds of preference shares, किंवा तुम्ही buyback of equity shares साठी प्रेफरन्स शेअर्स इश्यू करून रक्कम वापरू शकता. पण इक्विटी शेअर्स ची जी रक्कम आहे, तुम्ही इक्विटी शेअर्स इश्यू केलात आणि ती आलेली रक्कम तुम्ही इक्विटी शेअर्स बायबॅक करण्यासाठी वापरू शकत नाही. क्लिअर झालं का? बघा, तुम्ही बायबॅक ऑफ इक्विटी शेअर्स करताय तर नवीन इक्विटी शेअर्स इश्यू करून आलेल्या रकमेतनं बायबॅक करू शकत नाही. पण बायबॅक ऑफ इक्विटी शेअर्स करण्यासाठी तुम्ही प्रेफरन्स शेअर्स इश्यू करू शकता. ही पहिली अट. Now here we will discuss about free reserves. आता हे फ्री रिझर्व्ह कोणते आहेत किंवा फ्री रिझर्व्ह म्हणजे काय याचा अर्थ आपण इथे पाहणार आहोत. The term free reserve has been defined as the reserves which, as per the latest audited balance sheet, is a free for distribution as a dividend and include balance in security premium account. फ्री रिझर्व्ह कशाला म्हणतात, तर फ्री रिझर्व्ह ची डेफिनेशन अशी आहे, रिझर्व्स विच आर ॲज पर द लेटेस्ट ऑडिटेड बॅलन्स शीट. म्हणजे लेटेस्ट जी बॅलन्स शीट आहे, ऑडिटेड बॅलन्स शीट जी आहे, त्या बॅलन्स शीट मध्ये असलेले फ्री फॉर डिस्ट्रीब्युशन ॲज डिव्हिडंड म्हणून वाटण्यासाठी शिल्लक असलेली रक्कम, अँड includes balance of security premium account. म्हणजे
जी रक्कम तुम्ही ऑडिटेड बॅलन्स शीट नुसार डिव्हिडंड म्हणून वाटू शकता ती रक्कम आणि सिक्युरिटी प्रीमियम अकाउंटची रक्कम फ्री रिझर्व्ह मध्ये इन्क्लूड होते. जनरली फ्री रिझर्व्ह इन्क्लूड द फॉलोइंग. आता फ्री रिझर्व्ह मध्ये खालील काही गोष्टींचा अंतर्भाव होतो. फर्स्ट, amount of surplus as shown in profit and loss account carried forward under the heading reserves and surplus. तुम्ही फायनल अकाउंट केलं असेल, फायनल अकाउंट मध्ये प्रॉफिट झाल्यानंतर काही रक्कम दरवर्षी आपण रिझर्व्ह आणि सरप्लसला ट्रान्सफर करतो. ती amount of surplus as shown in profit and loss account carried forward under heading reserves and surplus. Second, subsidy received under the central government outright grant or subsidy scheme 1971. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट कडनं मिळालेली सबसिडी यामध्ये असू शकते, जनरल रिझर्व्ह असू शकतात, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. फिफ्थ वन इज डिव्हिडंड इक्विलायझेशन रिझर्व्ह किंवा डिव्हिडंड फ्लक्च्युएशन रिझर्व्ह यामध्ये असू शकतं, सिंकिंग फंड असू शकतं आणि इन्व्हेस्टमेंट अलाउन्स अनयुटिलाइज रिझर्व्ह याचा अंतर्भाव फ्री रिझर्व्ह मध्ये होतो. In this slide, we will discuss about amortization. विद्यार्थी मित्रांनो, amortization ही कन्सेप्ट तुम्हाला यापूर्वी कधीतरी मध्ये मध्ये आलेली असेल. पण amortization म्हणजे काय हे नक्की कळलेलं नसेल आणि म्हणून या स्लाइड मध्ये मी फक्त amortization म्हणजे काय हे सांगण्यासाठी ही स्लाइड तयार केली आहे. आता डिक्लाइन इन व्हॅल्यू ऑफ ऍसेट म्हणजे एखादे ऍसेट्स असतात त्यांची किंमत कमी होत असते. विद्यार्थी मित्रांनो, 11वी-12वी मध्ये डिक्लाइन इन व्हॅल्यू ऑफ ऍसेट इज कॉल्ड एज डेप्रिसिएशन तुम्ही ऐकलं असेल, किंवा डेप्रिसिएशन इज वेअर अँड टेअर इन द व्हॅल्यू ऑफ म्हणजे ऍसेट्स ज्या आहेत त्या ऍसेट्सची झीज होते आणि त्यामुळे व्हॅल्यू ऑफ ऍसेट्स comes down. It is called depreciation ऐकलं असेल. पण there are three different concepts regarding decline in value. Decline in value of asset च्या तीन वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. पहिली आहे डेप्रिसिएशन, दुसरी आहे डिप्लेशन आणि तिसरी आहे अमॉर्टायझेशन. आता डेप्रिसिएशन हे फिक्स ऍसेटशी रिलेटेडच आहेत. या तिन्ही कन्सेप्ट ज्या आहेत, these three concepts are related to the फिक्स ऍसेट ओनली. पण फिक्स ऍसेट म्हणजे मशिनरी, बिल्डिंग वगैरे असेल, प्लांट अँड मशिनरी, त्याच्याशी रिलेटेड म्हणजे टँजिबल फिक्स ऍसेट ची व्हॅल्यू ज्या वेळेला कमी होते, वी कॉल्ड इट ॲज डेप्रिसिएशन. मग व्हॉट इज डिप्लेशन? मग डिप्लेशन कशाला म्हणतात? डिप्लेशन, दिस कन्सेप्ट इज ऑल्सो रिलेटेड टू द फिक्स ऍसेट, बट डिप्लेशन this concept is related to the depletion of natural resources. म्हणजे हे सुद्धा टँजिबल फिक्स ऍसेटशीच रिलेटेड आहे, पण इट इज डिप्लेशन ऑफ फिक्स ऍसेट. कोणत्या फिक्स ऍसेट? तर नॅचरल रिसोर्सेस. म्हणजे तुमच्या समजा तेल विहिरी असतील, तुम्ही वर्षानुवर्षे त्यातून तेल काढताय, लक्षात ठेवा त्या विहिरींमधलं तेल कमी होतंय. किंवा तुमचं जंगल आहे आणि त्या जंगलातलं लाकूड तोडून तुम्ही विकताय, त्याचा दगडी कोळसा म्हणजे कोळसा करताय आणि तो कोळसा विकताय, तर वर्षानुवर्षे जंगल तोडून तो नैसर्गिक साधन स्रोत कमी होत जातो आणि हे होतच. याला डिप्लेशन असं म्हणतात. देअरफॉर द कन्सेप्ट ऑफ डिप्लेशन इज रिलेटेड टू द नॅचरल रिसोर्सेस. नॅचरल रिसोर्सेसशी रिलेटेड कन्सेप्ट डिप्लेशन वापरली जाते. कधीही डेप्रिसिएशन ही कन्सेप्ट वापरली जात नाही. पण डेप्रिसिएशन ही फिक्स ऍसेटशी रिलेटेड कन्सेप्ट आहे. देन व्हॉट इज अमॉर्टायझेशन? मग अमॉर्टायझेशन काय आहे? तर अमॉर्टायझेशन ही कन्सेप्ट इनटँजिबल ऍसेटशी रिलेटेड वापरली जाते. आता इनटँजिबल ऍसेट म्हणजे काय? तर इनटँजिबल ऍसेट मध्ये तुम्हाला माहिती आहे, जे आपण पाहू शकत नाही, स्पर्श करू शकत नाही,
त्याला इनटँजिबल ॲसेट असं म्हणतो, जे फक्त जाणवतं. उदाहरणार्थ गुडविल, त्याच्यानंतर कॉपीराईट आणि पेटंट. आता तुम्ही म्हणाल की कॉपीराईट, पेटंट, गुडविल याची व्हॅल्यू कशी काय कमी होत असेल? तर होऊ शकते. गुडविल कमी होऊ शकतं तुमचं. कॉपीराईट ज्या आहेत त्या कॉपीराईटची व्हॅल्यू सुद्धा वर्षानुवर्षानंतर हळूहळू कमी होते, थोडीफार तरी कमी होतेच. कारण एखादं पुस्तक किंवा एखादा विचार किती वर्ष चालेल याला लिमिट्स आहेत. नवीन विचार आल्यानंतर जुने विचार मागे पडतात. तसंच पेटंट. पेटंट हे जास्तीत जास्त 10 वर्षासाठी असतं, याच्या पलीकडे नसतं. जनरली 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष एवढ्याच कालावधीसाठी बरीचशी पेटंट्स असतात, कारण त्याच्यानंतर पुढचे शोध लागत असतात. तर त्यामुळे त्यांची सुद्धा व्हॅल्यू नंतर हळूहळू कमी होत असते. आणि त्यामुळे इनटँजिबल ॲसेटची जी व्हॅल्यू कमी होते त्याला कधीही डेप्रिसिएशन म्हणत नाहीत, तर इट इज कॉल्ड ॲज ॲमॉर्टायझेशन. किंवा तुम्ही ज्या वेळेला कर्ज घेता, लोन घेतलं, तर कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला कर्जाचे हप्ते आणि व्याज द्यायचं असतं, म्हणजे हप्ते देता, त्या हप्त्यामध्ये प्रिन्सिपल आणि इंटरेस्ट असतं. जर तुम्ही बँकेत गेलात आणि सांगितलं की मला माझ्या या लोनचं ॲमॉर्टायझेशनचा रिपोर्ट द्या, तर तुम्हाला बँक देते की तुम्ही 3 वर्षासाठी कर्ज घेतलंय, तर त्यात प्रत्येक हप्त्यामध्ये तुमचे प्रिन्सिपल अमाऊंट किती असणार आहे आणि व्याज किती असणार आहे याचा रिपोर्ट देतं. पण तुम्ही हा शब्द वापरलात तर, नाहीतर तुम्हाला बँकवाले काय सांगतात, हा दर महिन्याला इतका हप्ता बसेल, इतक्या वर्षात हा असा, तुम्ही 2 वर्षाचं कर्ज घेतलात तर इतका हप्ता, 10 वर्षाचं घेतलात तर इतका हप्ता. You have to use the word amortization. They will give you printed report of principal and interest. ही amortization ही कन्सेप्ट आपल्याला पुढे या कन्सेप्टचा विचार करायचा आहे ऍडजस्टमेंट रिगार्डिंग फ्री रिझर्व्ह, आणि म्हणून मी मुद्दामून इथे तुम्हाला इथे सांगितली. Adjustment against free reserves. Following adjustment should be made against free reserves to arrive at net amount of free reserves. बघा, फ्री रिझर्व्ह कशाला म्हणतात? त्या फ्री रिझर्व्हच्या अगोदर काही ऍडजस्टमेंट कराव्या लागतात. त्या कोणत्या? त्या ऍडजस्टमेंट केल्यानंतर यू विल arrive at amount of free reserves that can be utilized for buyback of equity shares. The first one is unamortized miscellaneous expenditure. लक्षात घ्या, amortization म्हणजे काय? डिक्लाइन इन व्हॅल्यू ऑफ इंटँजिबल ॲसेट. आता अनअमॉर्टाइज मिसलॅनियस एक्सपेंडिचर म्हणजे तुमचे मिसलॅनियस एक्सपेंडिचर आहे, पण त्याची तुम्ही व्हॅल्यू कन्सिडर्ड केली नाहीये, ते यू हॅव टू ऍडजस्ट इट अगेन्स्ट फ्री रिझर्व्ह. सेकंड, अनअमॉर्टाइज deferred revenue expenditure. Deferred revenue expenditure you have not considered, त्याला अनअमॉर्टाइज असं म्हणतात. यू हॅव टू कन्सिडर टू अराइव्ह ॲट नेट फ्री रिझर्व्ह. परचेस गुडविल, तुम्ही गुडविल खरेदी केलं असेल तर त्याची व्हॅल्यू यू हॅव टू डिडक्ट इट. कॉन्टिंजंट लायबिलिटीज लाईकली टू मॅच्युअर अँड नॉट प्रोव्हाइडेड फॉर. कॉन्टिंजंट लायबिलिटी याचा अर्थ काय? तर भविष्यात एखादा अचानक उद्भवणारा खर्च, म्हणजे कोर्टात केस चालली आहे आणि समजा केस तुमच्या बाजूने नाही लागली, तर तुम्हाला काही पैसे द्यावे लागतील किंवा तुम्हाला दंड होईल, त्याला कॉन्टिंजंट लायबिलिटी म्हणतात. या कॉन्टिंजंट लायबिलिटीसाठी तुम्ही व्यवस्था केलेली नसेल तर दॅट यू हॅव टू डिडक्ट फ्रॉम रिझर्व्ह. एनी डिमिन्युशन ऑफ लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट नॉट प्रोव्हाइडेड फॉर. आता डिमिन्युशन ऑफ लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? तुम्ही एखादी इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि त्याची व्हॅल्यू कमी होत चालली आहे, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आणि त्याची व्हॅल्यू कमी झाली आहे, तर त्यासाठी तुम्ही काही प्रोव्हिजन्स केल्या नसतील, दॅट यू हॅव टू ऍडजस्ट अगेन्स्ट फ्री रिझर्व्ह. अँड एनी इम्पॅरिमेंट इन व्हॅल्यू ऑफ टँजिबल ॲसेट नॉट प्रोव्हाइडेड फॉर. म्हणजे टँजिबल ॲसेटची एखादी किंमत कमी झाली आहे,
तर त्या कमी किमतीसाठी तुम्ही कोणतंही ऍडजस्टमेंट केलं नसेल, दॅट यू हॅव टू ऍडजस्ट अगेन्स्ट रिझर्व टू अराइव ॲट नेट फ्री रिझर्व्स. Now we will discuss about other reserves not available for buyback. आता buyback साठी उपलब्ध नसलेले reserves कोणते? तर revaluation reserves, capital redemption reserve, debenture redemption reserve, forfeited share account, profit prior to incorporation, capital reserves, statutory reserves. These are the reserves you cannot use for buyback of equity shares. किंवा बायबॅकसाठी हे रिझर्व्ह तुम्ही वापरू शकत नाही. आता रिव्हॅल्युएशन रिझर्व्ह, कॅपिटल रिडम्शन रिझर्व्ह ही जी आहेत किंवा डिबेंचर रिडम्शन रिझर्व्ह हे जे आहेत हे सगळे त्या विषयाशी रिलेटेड आहेत. फोरफिटेड शेअर्स अकाउंट जे आहे ते अनकॉल कॅपिटलशी रिलेटेड आहेत. प्रॉफिट प्रायर टू इनकॉर्पोरेशन म्हणजे कंपनीचं रजिस्ट्रेशन करण्याच्या अगोदर झालेलं प्रॉफिट. कॅपिटल रिझर्व्ह हा वेगळा विषय आहे. स्टॅच्युटरी रिझर्व्ह हे वेगळे विषय आहेत. हे त्या विषयाला अनुषंगाने धरून तयार केलेले रिझर्व्ह आहेत. हे रिझर्व्ह तुम्ही फ्री रिझर्व्ह म्हणून वापरू शकत नाही. Students, today we have discussed about sources of buyback. We have discussed about reserves and concept of amortizations and other reserves not available for buyback. So, thank you for today. Happy learning to you. We will meet again in next lecture.